कदाचित आमचे तानाजी भाऊ आरशात उभे राहून स्वतःशी बडबडत असतील आणि ते असं वाटलं असेल की वा हे कोणाबद्दल तरी बोलत आहेत असं आरशात बघून स्वागत करणाऱ्या लोकांबद्दल फार आपण व्यक्त होऊ नये. फक्त मला केशवसुतांच्या त्या एक ओळ सांगावीशी वाटते की पृथ्वीचा आकार केवढा ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा, त्यामुळे त्यांचं जेवढं डोकं आहे ते त्यांनी चालवलेलं आहे त्या स्तरावर आम्ही उतरणार नाही. आम्हाला एक अत्यंत सभ्य सुसंस्कृत आणि संयमी नेतृत्वाचे आदेश आहेत. आम्ही आमची पातळी कधीही सोडू. राज्यपाल आज त्यांचा राजीनामा स्वीकारला गेला आहे. तिकडे गुलाबराव पाटील म्हणतात की हा महाराष्ट्र आहे हा अशा लोकांना माफ करणार आहे. गुलाबराव पाटील असतील, रामदास कदम असतील, हस्तूर खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, या सगळ्या लोकांना कोश्यारींनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या अस्मिता आणि महाराष्ट्रातल्या अस्मिता पुरुषांचा अवमान करण्याची एक स्पर्धा चालवली होती त्यावर जर पायबंद घालायचा असता तर तेव्हाच घातला असता. आत्ताची जी कृती आहे त्यांचा राजीनामा मंजूर करण्याची ही कृती निव्वळ आणि निव्वळ येणाऱ्या काळातल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत जो कोश्यारींमुळे जो डॅमेज पक्षाला होत आहे तो डॅमेज भरून काढण्याची कृती आहे. परंतु हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र त्यांच्या अस्मिता पुरुषांचा अवमान करणाऱ्या लोकांना कधीही क्षमा करत नाही आणि तो क्षमा करणार नाही.